सर जाऊ दे टाटा हे जाऊ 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 पकडा त्यांका भावीजी एक पकडा हे बाबा हे तुमका खेळूक नाही देणार वाटतं तेच खेळतात हे बघ काय धुमशान घालतात बापरे मटकीची असते ह्यांची हिरवी वाटण्याची हिरव्या वाटण्याच्या लिंबू कांदो मस्त टेस्टी आहे. तर अलेक्झांडर हेरिटेज का आम्ही राहिलो होतो आणि त्याची हे हेरिटेज रूम आम्ही हाय येऊन पोचलो अलेक्झांडर पॉइंट. एक शब्द बोल. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी थंबनेल बघून तुमका कळालाच असतात आम्ही माथेरान का आहो आणि ह्यो आमचो आज दुसरो दिवस हा. काल आम्ही माथेरान का इलो होतो सकाळी. तर आम्ही काल बुक केलं होतं अलेक्झांडर हेरिटेज आणि थंय आम्ही राहिलो. तर तुम्ही व्लॉग नाही बघला असाल तर ह्याच्या अगोदरचं व्लॉग बघा. आणि आज आम्ही दुसरं व्लॉग सुरू केलं कारण लय मोठं व्लॉग होणार होतो त्यामुळे आम्ही हो दुसरं व्लॉग सुरू केलं. तर आता आम्ही तयारी वगैरे करून इलो आंघोळ पांघोळ करून आणि आता नाश्ता ते सुरू झालेला असा. तर तो रेमटॉक जाणार आणि त्याच्यानंतर 1-2 पॉईंट बघणार आम्ही. त्याच्यानंतर जेवण बिवून आम्ही आयुसून कल्टी मारणार आहोत. खरंच लय मजा येतात. तर ह्यो पण व्लॉग कंटिन्यू बघा आणि तो नाही बघला असाल तर तो पण जाऊन बघा. चला लेट्स गो नाश्ता करू. रात्र 12 वाजेपर्यंत ही सर्व जागे होती. 12 नाही 1-2 वाजेपर्यंत पिक्चर पण हे चालू होतो. आता आम्ही हे नाश्ता आधी करून घेतो. काय नाश्ता हा तो बघूया. दीपाली नाश्ता घेता आणि हय जियान तर आमचा नाश्ता घेतलेला असा मिसळ वाटतं मिसळ पाव आणि दीपाली हा नाश्ता घेता आणि ह्यांचा हा नाश्ता चालू आहे. हे बघा हे सर्व नाश्ता करू गेलेले आहेत. कसा नाश्ता आज? इडली डोसा सांबार काय ना मिसळ तर रोजचा झाला इडली डोसा सांबार. आता ही मिसळ वेगळा होता. मिसळ म्हणजे मी लय वर्षांनी खाल्ल्या मिसळ मस्त लागली. म्हणजे मिसळ येते ही हिरवी वाटण्याची हिरव्या वाटण्याची सगळीकडे मटकीची असते ह्यांची हिरवी वाटण्याची हिरव्या वाटण्याच्या आणि लिंबू कांदो मस्त टेस्टी आहे. आपण चाय हा कॉफी चाय आणि कॉफी दोन्ही चाय पण कॉफी पण पाणी पाणी पण हे बघ पाण्याची बॉटल नाही पाण्याची बॉटल देणार. तुम्ही जायचाच आहे पाण्याची बॉटल पण देतात. होय तेवढे घरा घेऊन नाही जायचे फक्त. जियान काय खाल्ल्या? 3 पाव खाल्या. भावी बर्थडे उद्या बाबा माझ्या अजून कल भावी का बर्थडे है आज पे खड्डे है कल भावी का हैप्पी बर्थडे है. पण मस्त वाटतं नाही सर एकदम माकड बिकड अरे वेगळा लहान मुलांसाठी भारीच आहे. लय भारी झोपाळे बिपाळे. तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर नक्की या. अरे बापरे जिया बोललाय तर म्हणजे येऊकच आहे तुमका. आणि नाईट ट्रॅकिंग पण हा तर तुम्ही मागच्या व्हिडिओत बघा आम्ही रात्रीचं फिरू गेलो होतो. आता सकाळी आम्ही ते जाणार आहोत. रात्रीचे तारे दिसत होते. तारे चमकावते. इडली नाही रात्री जागी होती 1 वाजेपर्यंत जागी होती. पिक्चर पण होतो आहे तर तो व्हिडिओ बघायला भारी. पहिले हे खेळू गेले वाटतं तुमच्या बरोबर. हे जाऊ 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 पकडा त्यांका भावीजी एक पकडा. हे बाबा हे तुमका खेळूक नाही देणार वाटतं तेच खेळतात. हे बघ काय धुमशान घालतात बापरे लय धुमशान घालतात. ह्याची चाय पितीला गो दूध पितील ते काय पाडवलं होय होय लय हे चला खेळा तुम्ही आम्ही बसतो. होय काय झाड इकडे 2 राहतात माणूस इकडे 2 राहतात माणूस 2 माणूस राहतात. अरे पण तुमचं सिंगल आहे. अरे तूच खेळायचा आहे ते डबल असतं तुम्ही सिंगल आहे. हा खेळा आई सोबत. जिया आमचा लय मोठा शॉट मारता बाबा ऐकत नाही. कवग्या पण येला आता काय कवग्याक पण खेळूचा. आता दीपाली थंय खेळूक उतारला आणि मैगो आणि जयगो हे क्रिकेट खेळतात. 10 नंबर मारो 8-7 नंबर 10 नंबर 10 नंबर जय भवानी बजरंगबली भोलेनाथ साईनाथ महाराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. आम्ही आता नाश्ता वगैरे करून निलो बॅग पॅक केलं आणि आमची होम टूर तुमका दाखवतो.
तर अलेक्झांडर हेरिटेज का आम्ही राहिलो होतो आणि त्याची ही हेरिटेज रूम हा आणि ह्यो जो ही प्रॉपर्टी हा हे 120 वर्ष जुनी आहे. बसूची ही खुर्ची किंवा ह्या टेबल ही दरवाजा म्हणा एकदम हेरिटेजच आहेत ते सर्व जुन्या काळातला असा लुक. आता आम्ही निघतो, आम्ही बॅग बिग जमा करतो आणि आम्ही आता पॉइंट का जाणार आहोत. लॉग बिग केलं आता जी आता सल्ला राहताच काय खायचं तुम्ही राहशाल पण आहे सध्या मानकडा मावळा खेळा. हा हे काय झाले असते बघ अवस्था. हो पांढरे शुभ्र होते माती झाले. माती करून येईल. चला चला माथेरान ना अलेक्झांडर बाय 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 बाय. अलेक्झांडर ह्या आमचा रिसॉर्ट आहे आणि अलेक्झांडर पॉइंट का आम्ही आज जातो आता. हे बघ हे हैसून आपण माथेरान मार्केट का जाऊ शकतो आणि हैसून खाली गेलो काय आपण पॉइंट का जाऊ शकतो. तर आता आम्ही हेरिटेज पॉइंट बघूक जातो. चला. नाईट ट्रॅकला आम्ही हैसूनच गेलो होतो आणि ह्याच पॉइंट का आम्ही गेलो होतो. रात्रीचा नजारा म्हणजे आता बघाय किती मस्त वाटतं पण ते रात्री कसा एकदम हे वाटत हॉरर वाटत होता आणि एकदम पॉइंट जवळ आहे. हो बघा थैसूनच असं जवळ आहे. तर आता हे 2 मिनिटात आम्ही थै चालत जातो. तर आता आम्ही ट्रॅकिंग मॉर्निंग ट्रॅकिंग करतो. आता मॉर्निंग कसली 11:15 झाले 11:15 10 काय. तर आता आम्ही हे येऊन पोचलो अलेक्झांडर पॉइंट. हो बघा पॉइंट लिंबू पाणी पण मिळतं. यू आकारासारखा असा आणि ह्या बाजूक संपूर्ण असा दर्या ही अशी संपूर्ण दर्या आणि ह्यो पॉइंट ह्यो असो ह्यो बघा. पण ह्या आता दिसणार नाही सूर्य आहे ना त्यामुळे हा दिसणार नाही. ही पूर्ण दर्या आहे अशी बापरे. आणि पावसाळ्यात किती भारी वाटत असतात. सगळीकडे धबधबे वगैरे असणार हिरवळ. आता पण हा अजून हिरवळ पण आणि धुका त्यामुळे दिसत नाही. ह्याच्या खाली तर दरीच आहे पूर्ण. बापरे. चला बघलास ना अलेक्झांडर वाजल्यात आता 11:20 झालं. चला मी काय काल 1000 रुपये दिलो 3 घोड्यांका 3000 रुपये दिलो काल 12 पॉइंट 12 पॉइंट ना. हा मग टाइम किती झाला साहेब? 7 वाजता येलो आम्ही. मग आता तुमका 50 रुपये हवे आहेत साहेब. हे फोटोज आहेत ना हा हे आम्हाला भेटणार ते का आम्हाला मालकाला द्यायला लागणार नाही. हा हा हा. ते मालकाला गेले ते आणि आम्ही फिरवलं तर आज तुम्ही राऊंड मारला ना तर तुम्हाला ते आमचे. मग राऊंड मारतो कारण कसं माहित आहे दीपाले त्यांना थोडे पैसे मिळवतात. मालक काय मालक मांजले आहेत खाऊन. हा तर आता तुमका जरा 4 देतो पैसे 150 रुपये तुमका. अरे हो बा आराम करता हो बसत नाही घोडो माहिती आहे भावी. आता एक पाय असा आराम करणार. आता ह्यो पाय मी बसणार. हिरो कोण आहे? मीच आहे. मुलं ते साईड हिरो आहेत. ते काल 3000 रुपये काल दिले आणि परत आता तुम्ही बसव सांगता. पांढऱ्या घोड्यावर बसा. पांढऱ्यावर. हा कुठले अलिबाग काय? अलिबाग नाही कोकण. ते भाषेवरसूनच काय मुलांवर बसवा ना. आता काय साहेब काय आता 150 रुपये देतो अजून 300 देणार की काय? मग 300 पैसा नाही पगार नाही झाला अजून. अरे आज 30 तारीख. अरे पाहुणे म्हणून फिरवतो बस. हे काय बांधून ठेवा ना ते का उगा चालवत तशा. बांधून काय गाय काय ती हो का मसा बांधू का बांधून ठेव. बांधून हे ठेवला असतात ना. आम्ही इथे थांबा तुम्ही. इथे थांबा. आम्ही हयात थांबतो. हा जावा चालू पटा सर. जाऊ दे गोडो खाली सरळ डायरेक्ट. हा सरळ जाऊ दे. टाटा. पप्पा जातो. सरळ त्याला लावा उत्तरा सरळ. ए बाजूक राहा घोड्याच्या समोर नको. हा हा इकडे हा ना हा ना हा ना सर. काल एवढे घोड्यावर बसला तरी पण आज तुमका हौस पुन्हा. काल रात्र झाली ना. काल 3000 रुपये घातले घोड्यांका. तर काय फोटो काढू थांबा काढत नाही फोटो. 150 रुपये देतो घोड्यांका. चणे घालू चणे घालू. अलेक्झांडर बाय लव्ह यू अलेक्झांडर. जबरदस्त एकदम अलेक्झांडर. बाय बाय अलेक्झांडर बाय. आज 30 तारीख हा. लोक हे सर्व 31st साठी आता येतात
आणि हे सर्व पॉईंट आहेत. इको पॉईंट, लुईस पॉईंट, हनीमून पॉईंट आणि कुठला मलंग पॉईंट. तर हे सर्व ते पॉईंट वगैरे आहेत. आणि ह्या साईड का हे मार्केट आहे माथेरान. तर आता माथेरान मार्केट का आम्ही जातो. आणि लोक आता 12 वाजले आहेत, 12:10 झाले आहेत. व आता सर्व लोक चेक इन करतात. हे बघा सर्व आता हॉटेल रिसॉर्ट का वगैरे जातील. आज रात्री धुमशान घालतील. मग ती काय गेली, ती बघ खैफ गेली, पुढे गेले दोघवली बहिणी पुढे चालतात. हरावतीला ती बघ खै चालतात. तर काल आहे आम्ही नाश्ता केला होता संध्याकाळी. तर आता जेवण आम्ही दुसरीकडे करतो. बिडवाडकर कोण आहे तो, दीडवाडकर बिरवाडकर हा, चांगलं असतं जेवण ते. तर आता आम्ही जेवूक नाही गेलो, ही चौकशी करू गेलो ट्रेनची. तर 2:30ची काहीतरी ट्रेन आहे आणि आता 12:30 वाजले आहेत. आणि ही बघा लाईन लागलेली आहे. ही अमन लॉजपर्यंत लाईन आहे आणि ती माथेरान नेरळपर्यंत लाईन आहे. ही नेरळची लाईन आहे आणि ही अमन लॉजपर्यंतची. तर आम्ही आता अमन लॉजपर्यंत जातो कारण नेरळची लाईन लय मोठी आहे. ते तिकीटं भेटताना मुश्किल आहेत. फक्त 100 तिकीटं असतात आणि एका 4 तिकीटा. तर ते मोजून 80 काय 90 होतात. बघू त्याच्यात अजून कोण कोण इले तर आम्ही तिकीट काढतो आणि नंतर जेवूक जातो. बघूया आता आपण जेवचे पण वांदेच आहेत आमचे, कारण हे तिकीट नाही मिळणार. पण भावी ज्या ट्रेनने जाऊचाचा टॉय ट्रेनने, त्यामुळे आम्ही आता जेवणाचं कॅन्सल केलं आणि हे लाईनीत उभे राहलो. आता 1:15 वाजता काउंटर सुरू झाला दावत आहे. आम्ही आता 1 तास राहलो. तर आता तिकीट काढतो आम्ही 4 तिकीटा. जेवचा तर राहुला बाजू का भावी जी आहेत. तर D2 मध्ये आम्ही जातो. आता 4 तिकीट काढलं. बाबलो आहे कंडक्टर हा. D2 4 तर आता ट्रेनमध्ये बसलो आम्ही, डब्यात बसलो. आणि माथेरानची सफरचंदा, माथेरान का पिकलेली नाही का, माथेरानच्या झाडाची आहेत ना ती. आता काढून आणलंय मी झाडाची. माथेरानची सफरचंदा आता आहे खाता. जिया भावी पण ते खाता का भावी थया. तर आता निघात. वाजल्यात आता 1:45 वाजता आता ती निघात. आणि त्या साईडचा दरवाजा वाटतं ही एक दरवाजा थया या वेगळा, त्या साईड का एक दरवाजा, ह्या साईड का नाही. आणि नंतर ह्या साईड का अपोजिट साईड का दरवाजा. आता माथेरानवरसून आमची ट्रेन निघाली आणि आता माथेरान का गुड बाय करून आमची ही ट्रेन निघाली आहे. या जी हो भावी. हे सर्व लाईन रिक्षे का, हे बघा एवढी सर्व लाईन रिक्षे का असा. आम्ही 1-1.5 तास ट्रेनच्या लाईनीत राहलो आणि आमका तिकिटा भेटली आहे. ट्रेन चलता आता आमची आणि हे त्याचं माग बाहेर काढून बघतो. लय भारी वाटतं आम्ही त्या ट्रेनमध्ये. पण लॉज जवळ आम्ही पोचतो. आता आमची ट्रेन हिला मग लगेच येता. फक्त 18 मिनिटं लागतात. 18 मिनिटात आम्ही आता पोचलो अमन लॉज जवळ. भूक तर लय लागलेली आमका. अमन लॉज आ गया हमारा. तिकीट संपला. चला हे बॅगो बिगो घेवा सर्व. अमन लॉज. थँक्यू. विजिट अगेन. हे परत येणार ना, विजिट अगेन करणार ना माथेरान का. आता आम्ही परतीच्या प्रवासाक निघालो. 2:30 वाजले आहेत. पोटात काय नाही, लय भूक लागलेली आहे आमका. एवढीच आहेत ऑरेंज 50ला 3 ना. चांगला नाही, ओबड धोबडा गोड असं ते. चांगला म्हणजे 1 नंबर आहे, प्रश्नच नाही. ते दिले आहे ते पैसे. काय काय घेतलास. बोरा धुवून घ्या. बोरा धुवून घ्या. भूक लागली आम्हाला. इकडे हॉटेल नाही का जेव का. पहिले आपण पार्किंग मधून हा MTDC वाल्यांचा हा हॉटेल.
चांगलं जेवण मिळतं. खाली जाऊन जेव काय इकडे जेव. तुम्ही सांग. हा ना, तुझ्यावर आहे, तू सांगणार कसं. तू बोलला आहे MTDCचं आहे जेव. अरे पण आम्हाला कशी माहित आहे. नाही, आज आम्ही ठरवलं तू सांगणार तसं करायचं. सांग आता. नाही, तू सांग, एक शब्द बोल. आई जेवायचं का नेरळला जाऊन जेवायचं? इथं जेवा. चला आता बोरा धुवून घ्यावा. मग बोरा कशा धुता? चला बघते आता खाई जायचं तिथं. हे बघ MTDC. हा तिका सांगलं आता, तू सांगशील थंय जातो म्हणून. मग जाऊ नको काय? चला हयच जाऊया. मग तिचं ऐकूया. चांगला काय नाही भेटला तर मग तिका गाडीवर घालूया. का हो, खाना खाई नाही? केव्हा खाणार? वाजले किती आता? 2:30 वाजले. रेस्टोरेंट आगे है ना? मिलेगा चिकन बिकन? पापलेट नहीं? अरे क्या यार, ठीक है, जो कुछ मिलेगा वो खाएंगे हम लोग. तर हे सर्व MTDCचा रिसॉर्ट आहे. ह्या बघा. आणि हय त्यांचा रेस्टॉरंट आहे. त्या रेस्टॉरंट आम्ही जेवक जातो. बघूया सरकारी जेवण कसं आता. रेस्टॉरंट, पार्किंग, रिसेप्शन. पण आपल्या बाहेरच्यांक हा ना जेव. नाही तर म्हणतील का तुम्ही खाईलास. बघूया आता. हाय आमका जेवण भेटला तर आम्ही हय जेवतो. ह्या धडपडता बघ कसा. खाऊन बघ, नसला तर मग तुझ्यासाठी मागव दुसरं. हां, तुझ्या आणि भावीसाठी. मिरची बघ त्याच्यात. नाही ना, मिरची काढले. आता आमचा हे जेवण झाला. हय उचलूक पण कोण नाहीत, भांडी कोंडी. तर दीपाली मी तुका नेऊन देते. तर तू भांडी घास जरा. आणि हा आहे बंद पण झाला. ह्या बघा, शांतता एकदम गावासारखा वाटता. अक्षरशः गाव असं वाटतं. हे सर्व घरा बिरा. माथेरान गावच आहे, शहर काय. खरंच लय भारी वाटतं, मस्तच वाटतं, एक नंबर हा. आणि रेस्टॉरंट पण भारी, एकदम स्वस्त. बिल अजिबात काय 30 रुपये ताक. नाहीतर 600 रुपये. 600 पण नाही, 599. 600 रुपये. ह्याच आम्ही डोंबिवलीत जेवलो असतो तर 1000 रुपये बिल झालं असतं. एवढा स्वस्त. अरे ते पनीर चिली खाली ती किती? 180. आणि नाही तर नॉर्मली 300 रुपये आहे. हे आमचा छोटा आहे ना जरा, त्यामुळे आमका भीती वाटतं जरा जियाची. घोडे ना ते का माकडा पण नेतील. जिया का जिया आमचा हा केवढा. माथेरान का इल्यानंतर जिया एवढा खुश असताना, बाप रे, खुश असता. जियाचं आमचं टेन्शन नाही काय. चला आता आम्ही टॅक्सी पकडतो आणि नेरळ का जातो. नेरळ बॅक टू पॅव्हिलियन. आम्ही एंट्री मारलं होतं आणि हैसून आता आम्ही एक्झिट घेतो. जिया भावी, बाय बाय माथेरान. पुढच्या वर्षी आता कधी यायचा काय? ह्याच्या बड्डेला परत येऊया. पावसाळ्यात येऊया. पावसाळ्यात आम्ही इलव नाही कधी. पावसाळ्यात जरा मजा येते. हे लागेल ते उघडून देते. थांब हवी जा. स्टेशन का येऊन पोचलो आणि हाय आता 4:16ची ट्रेन इलेली आहे CST. त्याने आम्ही आता डोंबिवलीत जातो. जिया उठ चल लवकर. स्टेशन का उतरलो आणि आता घरात जातो. तर मंडळी माथेरान का खरंच लय मजा येईल आणि भावी जियाने पण लय एन्जॉय केल्याने. आणि मी तुमका सांगलं होतं ह्या व्हिडिओत आम्ही राहिलो होतो अलेक्झांडर हेरिटेजची सर्व माहिती तुमका, म्हणजे किती प्राइस झाली, आम्ही खै राहिलो, किती प्राइस होता, त्या सर्व डिटेल सांगणार होते. तर आता मी सर्व डिटेल सांगतो. आम्ही राहिलो होतो अलेक्झांडर हेरिटेज का, आणि आम्ही ज्या रूममध्ये राहिलो होतो तो हेरिटेज रूम होतो आणि त्याची प्राइस हा 10 ते 15 हजाराच्या वर खाली असता. हॉलिडे
वीकेंड वीकडे अशा प्रत्येक वेळी वेगवेगळी प्राईज असतात त्याची. तर आमका तेव्हा बुक केलं तेव्हा आमका तो 12,000 पडलो होतो आणि त्यांचे सूट ते 10,000 का, त्याच्यापेक्षा दुसरो तो 7,000 का. हा टेंट ते 1,500 पर पर्सन, म्हणजे दोघे राहिले तर 3,000. तर 3,000, 7,000, 10,000, 15,000 अशी वेगवेगळी रेंज हा का काही ऍडजस्ट होत ते तुम्ही राहू शकतास. खरंच लय मजा, एकदम पीसफुल वाटता. आणि ह्या जा हा तर लय असा म्हणजे आतमध्ये हा जंगलात असा हा वाटता, एकदम म्हणजे नेचरच्या जवळ असा वाटता, कारण माकड वगैरे ते एकदम जवळ येतात आपल्या. आणि हा रिसॉर्ट अलेक्झांडर पॉइंट पासून 500 मीटरवरच हा, एकदम जवळ हा. खरंच मजा येतात. तुमका जाऊचं असला तर मी ऍड्रेस वगैरे देते, नक्की तुम्ही जाऊ शकतास, मजा येतात. माथेरानच्या पहिल्या व्हिडिओ का तुम्ही भरभरून प्रेम दिलास आणि लय चांगले चांगले कमेंट्स केलास, मन भरून येला. आणि भाविक पण तुम्ही लय शुभेच्छा दिलास, त्या तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. आणि ह्यो पण तसंच व्हिडिओ बघा. आणि 31 का आम्ही एका चांगल्या हॉटेल का, मोठ्या हॉटेल का गेलो होतो, परवडत नव्हता तरी आम्ही गेलो, खरंच भारी आहे. त्यामुळे ह्यो पण व्हिडिओ बघा. आणि भावीचो 31 डिसेंबरचो बर्थडेचा पण व्लॉग येणारा तो तुम्ही बघा. आणि हा व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा, जावा माथेरान पण आपलाच असा आणि अलेक्झांडर हेरिटेज पण आपलाच असा. बाय.